नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण राजगिरा पालेभाजी उपवासासाठी कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य याप्रमाणे आहे। राजगिरा पालेभाजीची एक छोटी जुडी मी निवडून घेतली आहे। एक हिरवी जाड मिरची चिरून घेतली आहे। अर्धा चमचा जिरे, एक छोटी वाटी भरून भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घेतले आहे। चवीनुसार मीठ व फोडणीसाठी तेल घेतले आहे। राजगिरा भाजी ही अशी असते पालेभाजी। ही आपण आता छान कोवळे कोवळे पानं अशी निवडून घ्यायचे, पानं काढून घ्यायचे अशी कोवळे, आणि या बारीक दांडाही तोडून घ्यायच्या कोवळ्या, छान अशा सोलून घ्यायच्या थोड्या। असं साल काढून घ्यायचं म्हणजे छान लवकर शिजतात त्या। अशा प्रकारे मी सर्व भाजी निवडून घेतली आहे। मी एका भांड्यात पाणी घेतले आहे, त्यात आता थोडे मीठ टाकून घेते। मिठाच्या पाण्यात आपण आता ही निवडलेली भाजी टाकून घेऊ। एक 5-10 मिनिटं आपण या मिठाच्या पाण्यात ही भाजी राहू देऊ। राजगिरा पालेभाजी आपण मिठाच्या पाण्यात टाकून ठेवली आहे। त्याला आता 5 मिनिटं झाले आहे। आपण आता चाळणीत काढून घेऊ। पालेभाजी नेहमी अशाच पद्धतीने निवडून मिठाच्या पाण्यात टाकून ठेवायचे, म्हणजे छान निर्जंतुक होते, भाजीवरची माती निघून जाते। मी एका चाळणी काढून घेते आता। तीन वेळा आपण आता साध्या पाण्याने भाजी धुवून घेऊ। पालेभाजी 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून झाली आहे। आता आपण चिरून घेऊ। आपण आता राजगिरा भाजी चिरून घेऊ। जास्त जाडपणे आणि बारीकपणे अशा याच्यात आपण कापून घेऊ। आपण उपवासासाठी वेगवेगळी भाजी खातोच, बटाटा, लाल डांगर, तशीच ही एकच पालेभाजी अशी आहे की आपण ही उपवासाला खाऊ शकतो। खूप पौष्टिक भाजी असते ही। अशा प्रकारे आपण सर्व भाजी कापून घेऊ। मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यात आता 1 चमचा तेल टाकून घेते। तापलेल्या तेलात मी आता अर्धा चमचा जिरे टाकून घेते आहे। जिरे छान फुलून आले आहे, त्यात आता हिरवी मिरची टाकते। मिरची छान तेलात परतून घेऊ आपण। तुम्ही मिरचीच्या ऐवजी बारीक ठेचाही टाकला तरी चालेल मिरचीचा। मिरची तेलात छान परतून झाली आहे, त्यात आता मी चिरून घेतलेली पालेभाजी टाकून घेते आहे। भाजी छान परतून घेऊ आपण। पालेभाजी आपण तेलात छान परतवून घेतो आहे। कमी गॅसवरच करते मी। परतवून झाल्यावर छान कमी झाली ही भाजी। कढईवर आता झाकण ठेवते आहे व झाकणावर थोडे पाणी टाकते मी। पालेभाजी अशीच वाफेवर शिजवून घ्यायची, भाजीत पाणी टाकायचं नाही आपल्याला, झाकणावरच पाणी टाकायचं आहे। आणि कमी गॅसवर आता आपण 5 मिनिटं शिजू देऊ। 5 मिनिटं झाली आहेत, भाजीचा मस्त वास येतोय, आपण बघून घेऊ।
छान शिजली भाजी, हे बघा मस्त मऊ झाली आहे. त्यात आता चवीनुसार मी मीठ टाकून घेते आहे. जाडसर दाण्याचे कूट टाकते. हे सर्व छान परतवून घेऊ आपण. परत आता आपण 2-3 मिनिटं झाकून ठेवू. आता पाणी टाकायचं झाकणावर, झाकण ठेवते नुसतंच. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आपण आता भाजी बघून घेऊ. छान झाली भाजी. मी आता गॅस बंद करून घेते आणि भाजी बाउलमध्ये काढून घेते. भाजी आपण बाउलमध्ये काढून घेतोय. छान मस्त झाली भाजी, मऊ शिजली छान. उपवासासाठी पौष्टिक व चविष्ट अशी गरमागरम भाजी तयार झाली आहे. ही भाजी आपण भगरीच्या भाकरीसोबत, धिरड्यासोबत खाऊ शकतो. खूपच छान चवदार लागते. तर मग आपण पण अशी भाजी घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.